पुण्यातही जल्लोष पाहायला मिळतोय. पुण्यातील भाऊ रंगारी गणेश मंडळाचा मानाचा गणपती तिथे उत्साह पाहायला मिळतोय विसर्जनाचा. तिथे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. रोहन काय सांगाल की आत्ता पुण्यातील उत्साह कसा आहे? पुण्याचा गणेशोत्सव आपण मोठ्या उत्साहात पाहायला मिळतो दरवर्षी, पण विसर्जन सोहळा तितकाच आकर्षक असतो, या संदर्भात आजचा तपशील. नक्कीच प्रज्ञा, आपण खरं तर माझ्या पाठीमागं पाहिलं तर मोठी अशी जी पुण्याची सांस्कृतिक जडणघडण मानली जाते, ढोल ताशा शंखनाद मानला जातो, तो होताना पाहायला मिळतो. आपण आता पुण्यातील भाऊ रंगारी मंडळाचे आहोत. ते अशा प्रकारे गणपती बाप्पाला आपल्या लाडक्या बाप्पाला आनंदामध्ये आपले सगळे लाडक्या बाप्पाला शेवटच्या मिरवणुकीच्या माध्यमातून जातो आणि ते क्षण मोठ्या संख्येने रोहन तुमचा आवाज नीट आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये, थोडं मोठ्याने जरा तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचेल असं बोला. कारण पुण्यातील मानाच्या गणपतीचं आज विसर्जन आहे, भव्य अशी मिरवणूक तिथेही काढली जाणार आहे, आणि आता तुम्ही ज्या गणेशोत्सव मंडळात आहात तिथेही अगदी नयनरम्य दृश्य पाहावयास मिळत आहे. धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. पुण्यातील मानाच्या गणपतींचं आज विसर्जन होत आहे. पुण्यात 9,000 पोलिसांचा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. मुंबईसह पुण्यात, देशभरात, देशाच्या बाहेरही गणेशोत्सव मोठ्या संख्येने इथे गणेश भक्त उत्साहात साजरा करताना दिसतात.